मंडळी ही आपल्याकडे आलेली आहे टाटा झिनॉन. चा फॉल्ट असा होता की डिझेलमध्ये सप्लाय नाही येत आहे. जो रेल प्रेशर सेन्सरमध्ये आपण मल्टीमीटरने चेक केला, पण त्याच्यामध्ये 0.9 व्होल्टेज यायला पाहिजे, तो येत नाही आहे. तर हे आपण DRV चेंज करणार आता. आणि डिझेल सप्लाय वगैरे बरोबर आहे. हा पंप आहे, मॅन्युअली इंजेक्टर कोडिंग केले आपण. आणि मेन फॉल्ट असा आहे की 2 इंजेक्टर कोडिंग झाले आणि 2 नाही झाले, कारण ECMमध्ये फॉल्ट असल्यामुळे. आपण याचे DRV पण चेंज करूया आणि ECM पण चेंज करूया.